Hello guys and welcome back to English Katta. Hope so romantic abbreviationsचा जो फर्स्ट पार्ट तुमच्यासाठी मी घेऊन आलो होतो तो तुम्हाला नक्की आवडला असेलच आणि जे लोक तयारी करतात ते 14 फेबसाठी नक्कीच त्यांना युजफुल तो राहील आणि ज्यांचं ऑलरेडी काहीतरी खातं आहे तुम्ही यूज करणं चालू करा, तुमच्या खात्यालाही बरं वाटेल मग. ओके, सो आज मी घेऊन आलो तुमच्यासाठी याचाच पार्ट 2. सो बघूया ते काय वर्ड्स आहेत. Okay, the first one is MOO, which means my one and only. तू एक ही अकेला है, ऐसा ही अकेला पीस है और कोई तेरे ऐसा कोई नहीं है. Next is SS, special someone, right? So many of them would have their special someone. Next is Canada, that is CANADA. Cute and naughty action that developed into attraction. Right? कॅनडाचा एवढा मोठा अर्थ असू शकतो हे तुम्ही विचारही नसेल केला. राईट, सो आता नक्कीच प्रत्येकाचं मन झालं असेल कॅनडाचं. नेक्स्ट इज TMIY, टेक मी आय एम योर्स. हे ऑलरेडी आपण बघितलं आहे बट स्टील भरपूरदा आपण ऐकतो म्हणून मी इथे परत घेतला आहे तुमच्यासाठी. हा सिम्बॉल तर तुम्ही बघितला असेल किंवा भरपूर लोकांना माहीतच असेल. जे सिंगल आहेत पण त्यांना माहीतच आहे. काय आहे? आय लव्ह यू. नेक्स्ट इज SWAK, सील्ड विथ अ किस. बोलू काही नको ना? ओके ओके. नेक्स्ट इज LAK, लव अँड किसेस. नेक्स्ट इज LML, love my life. Okay, next is LOML, that is love of my life. Next is LOL, lips on lips. आता याच्या पुढे लॉल हा शब्द यूज करताना जपून जरा, पुढे धोका आहे. नेक्स्ट इज LIBYA, लव इज ब्युटिफुल यू ऑल्सो. प्रेम ही खूप सुंदर गोष्ट आहे आणि तू त्या प्रेमाचा भाग आहे म्हणून तू सुद्धा सुंदरच आहेस. नेक्स्ट इज TYL, थँक यू लॉर्ड. देवाला धन्यवाद देतो ना, एवढी सुंदर मुलगी मला भेटली. हा हा हा, रोज काय ना काहीतरी करतच राहते. वा वा, काय सुंदर आहे ही. नेक्स्ट इज ITMO, it turns me on. So whenever you talk something, you text something that turns me on. TLC, आता इकडे तुम्ही TLC म्हणाल तर टेबल लॅडर चेअर WWE ची मॅच नव्हे. इट मीन्स टेंडर लव्ह केअरिंग, जे आपण ऑलरेडी बघितलं पण आहे. यू नीड टू शो युअर टेंडर लव्ह टू एव्हरी वन. टेबल लॅडर चेअर मॅच नाही खेळायची आपल्याला 14 तारखेला, लक्षात ठेवा. It's you need to show your tender love. SS, single star, अपन star. Next is LDR, long distance relationship. Nowadays we frequently get to see this long distance relationship and it works a lot. Okay, so guys I hope so तुम्हा सगळ्यांना रोमॅन्टिक ॲब्रिव्हिएशन्सचे हे दोन्ही पार्ट आवडले असणारच. आणि हो, एक क्वेश्चन मी तुम्हाला प्रिव्हियस व्हिडिओमध्ये दिलाच होता, तो प्रश्न नक्की विचारा 14 तारखेला. त्याच्या अगोदर प्रिपरेशन करून ठेवा. कसली? सो त्यामुळे विचारून बघा. जर वाचाल तर वाचाल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.